what we covered the day before yesterday's lecture? What is agile module, waterfall Okay. module, and difference between agile module, types of agile, Okay. And and architecture of agile. Framework of architecture of agile. agile. Okay. Okay. We आर्किटेक्चर मध्ये आपण ती डायग्राम बघितली ना, युजर स्टोरी, बॅकलॉग, एव्हरीथिंग वी सॉ, Yes, राईट? yes, yes, yes. Yes. Okay. Okay. Have we covered what is sprint is or no? Yes. Okay. So sprint. अजाईल क्लिअर झालंय सगळ्यांना, काही कोणाला डाऊट नाही ना? म्हणजे ऍज सच असेल तर प्लीज रेकॉर्डिंग गो थ्रू करा, समजेल आरामात. फार Sir, what is Jira? Jira is a प्रोजेक्ट मॅनेजमेंट अँड डिफेक्ट मॅनेजमेंट टूल. या ज्या काही तुम्हाला युजर स्टोरीज, प्रॉडक्ट बॅकलॉग, स्प्रिंट बॅकलॉग, हे सगळं यू आर एबल टू ऍक्सेस, यू आर एबल टू सी थ्रू जिरा टूल. ओके, शिकणार आहोत आपण ते इन अपकमिंग लेक्चर. इट्स अ प्रोजेक्ट मॅनेजमेंट. तुमच्या प्रोजेक्ट विषयी सगळी माहिती, किठ्ठा चिठ्ठा सगळं ह्या जिरामध्ये असतं आणि HPLM मध्ये असतं. आयदर दोन टूल आहेत मार्केटमध्ये यूज करतात, जिरा आणि HPLM, दोन्ही आपण शिकणार आहोत. ओके Okay, sir. सो दॅट इज जिरा इज अबाउट. डिटेल मध्ये घेणार आहोत, लेक्चर असतील त्याच्यावर, कसं दिसतं UI वगैरे. सिम्पल आहे. तुम्हाला काय असं काय हे करायचं नाही त्याच्यावर टेस्टिंग बिस्टिंग, जस्ट ऍक्सेस करायचं. तुमचे टास्क, तुम्हाला ज्या युजर स्टोरी असाइन होतात वगैरे, तुम्हाला जे काम करायचंय ते सगळं त्या जिरा टूल मध्ये तुम्हाला दिसतं. सो स्प्रिंट गाईज, व्हॉट इज स्प्रिंट? वी यूज टू यूज दिस वर्ड from last couple of lectures. Sprint. Okay, so it is a predefined interval or time frame. Sprint, आपण जे काही प्रोडक्ट बॅकलॉग मधनं युजर स्टोरी स्प्रिंट बॅकलॉग मध्ये घेतो, अ स्पेसिफिक स्टोरी. सो त्या स्टोरी आपल्याला त्या ड्युरेशन मध्ये, त्या स्प्रिंट मध्ये कम्प्लीट करायच्या असतात. ओके, म्हणजे काम, डेव्हलपमेंट ऍज वेल एज त्याचं टेस्टिंग सुद्धा. अँड देन वी आर फॉरवर्डिंग इट टू द कस्टमर ऑन इन प्रोडक्शन. सो दॅट इज स्प्रिंट. इज डेफिनेशन बघायला गेलं तर इट इज अ प्रीडिफाईन्ड इंटरवल or a time frame. Okay, it's a time frame in which work has to be completed. जे काम आपण घेतलंय त्या स्प्रिंट मध्ये, किंवा ज्या युजर स्टोरी इस्टिमेशनने आपण फ्रॉम प्रोडक्ट बॅकलॉग टू स्प्रिंट बॅकलॉग घेतलाय, तर त्या युजर स्टोरीज, त्या रिक्वायरमेंट वी हॅव टू कम्प्लीट इन दिस स्प्रिंट अँड मेक इट रेडी फॉर रिव्ह्यू अँड रेडी फॉर द प्रोडक्शन डिप्लॉयमेंट. अंडरस्टूड? ज्या काही रिक्वायरमेंट आपण स्प्रिंट मध्ये ज्या टाइम मध्ये घेतल्यात, त्या आपल्याला पूर्ण करायच्यात, डेव्हलपमेंट आणि टेस्टिंग, आणि मेक देम रेडी फॉर रिव्ह्यू ऑर रेडी देम फ्रॉम द प्रोडक्शन डिप्लॉयमेंट. म्हणजे प्रोडक्शन मध्ये कस्टमरला यूज करायला द्यायचं. ओके, म्हणजे ऍप्लिकेशन, सिम्पल वर्ड, कस्टमरला द्यायचं. सो दॅट ड्युरेशन, दॅट इंटरवल ऑर दॅट टाइम फ्रेम कॉल्ड इट ॲज अ स्प्रिंट. ओके, आपण स्प्रिंट 1, स्प्रिंट 2, व्हॉट इज द ड्युरेशन ऑफ स्प्रिंट्स? व्हॉट इज ड्युरेशन? 15 days to 30 days. 15 days. 10 days to 15 days. 10 days. कुठलं तरी एक फिक्सच सांगायचं, either 10 days or 15 days or 30 days. Okay, we in my organization or in my team, we follows 10 days of sprint. Okay, we follows 10 days of sprint, or we follow 15 days of sprint. Okay, जसं throughout development of application, जसं मॉडेल और मेथोडॉलॉजी सेम असते और आपल्याला सेम ठेवावी लागते, तसंच स्प्रिंट ड्युरेशन सुद्धा इट विल बी रिमेन सेम थ्रू आउट द डेव्हलपमेंट ऑफ ऍप्लिकेशन. अंडरस्टूड? इथपर्यंत स्प्रिंट वगैरे कळालंय सगळ्यांना? Yes, sir. म्हणजे इट्स जस्ट लाईक अ जनरल नॉलेज. नो बडी इज गोइंग टू आस्क दिस क्वेश्चन, बट स्टील लक्षात ठेवू द्या व्हॉट इज दॅट. सिम्पल आहे. इट्स अ प्री डिफाईन इंटरवल, ज्याच्यामध्ये आपल्याला काम पूर्ण करायचं असतं आणि मेक इट रेडी फॉर प्रोडक्शन डिप्लॉयमेंट, कस्टमरला पूर्ण करून द्यायचं. नाव इम्पॉर्टंट पॉइंट. बरं, मीटिंग्स लिहून घेतल्या होत्या का आपण फक्त ऍटलिस्ट, की नाही लिहिल्या? नाही लिहिल्या. ओके, राईट डाऊन. व्हेरी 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 इंटरेस्टिंग अँड इम्पॉर्टंट पॉइंट फ्रॉम पर्स्पेक्टिव्ह. फार इझिली रिअल टाइम एक्सप्लेन करतो मी तुम्हाला काय होतं त्या एक्झॅक्टली मीटिंग मध्ये. एक एक लिहून घ्या आधी, देन आय विल एक्सप्लेन वन बाय वन. ओके, सो इंटरव्ह्यूला क्वेश्चन विचारतात मोस्टली. एक तर मेथोडॉलॉजी तुम्ही काय यूज करतात. ओके, अजाईलच्या एक्सप्लेनेशन मध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करू शकतात, की व्हॉट इज अजाईल, हे जे फ्लेक्झिबल, वी डिवाइड रिक्वायरमेंट, ऑल दीज थिंग्स. देन फ्रेमवर्क्स यू कॅन मेन्शन आय एम युझिंग, अँड विच मीटिंग्स यू आर पार्ट ऑफ इन अजाईल. ओके, मीटिंग्स म्हणतात त्यांना, किंवा सेरेमनीज पण म्हणतात, और इव्हेंट्स सुद्धा म्हणतात. राईट डाऊन वन ऑल दिस फोर, देन वी विल सी वन बाय वन. स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग, then scrum meeting, also called as daily status meeting,
also called as a stand-up meeting. Okay, then sprint review meeting, and last one retrospective meeting or improvement meeting. Done writing. रेट्रोस्पेक्टिव्हला शॉर्ट फॉर्म मध्ये रेट्रो मीटिंग पण म्हणतात. रेट्रो रेट्रो रेट्रो. ओके, तुमचे कलिग, तुमचे मित्र, युअर कझिन्स, यू माइट हॅव हर्ड दीज वर्ड्स. माझा स्टँडअप कॉल आहे, किंवा माझा डेली स्टेटस कॉल आहे, किंवा माझी स्क्रम मीटिंग आहे. ओके, आज माझा रेट्रो कॉल आहे, माझा रिव्ह्यू मीटिंग आहे. ओके, डे टू डे तुम्हाला हे वर्डिंग यूज करायचे. ओके, जेव्हा ऑफिसमध्ये तुम्ही काम कराल, रोज या मीटिंग मध्ये तुम्हाला सहभागी व्हायचंय. यू विल बी द पार्ट ऑफ दिस. ओके, ऑल युअर स्क्रम टीम इज इन दॅट मीटिंग. ओके, सो काय काय होतं, व्हॉट इज द पर्पज ऑफ इच अँड एव्हरी मीटिंग, हु इज इन्वॉल्ड इन दिस मीटिंग, आणि ही मीटिंग कधी कधी होते, कोणती मीटिंग कधी कधी होते. सो हे सगळं आपण डिटेल मध्ये बघूयात. ओके, राईट डाऊन फर्स्ट मीटिंग अगेन, स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. ओके, स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. ओके, टेल मी, आता स्प्रिंटचं ड्युरेशन किती ठेवायचं आपण, जस्ट फॉर युअर अंडरस्टँडिंग. 10 days. So we'll consider 10 days of sprint, 10 आणि let's say 10 days म्हणजे 10 working days. For simplicity आपण स्प्रिंट चालू करू आपलं मंडेला. let's say it's the 1st of Jan and it will be end on, कधी एंड होईल मग हे, 21. लेट्स से फ्रायडे 10 Jan. सिम्पल ठेवू आपण. ओके, म्हणजे एक वीक गेला मंडे टू फ्रायडे, देन दुसरा वीक मंडे टू फ्रायडे, जो सेकंड वीकचा फ्रायडे आहे that will be the 10th day of our sprint. Okay, first day is a Monday 1st Jan and Friday 10 Jan. Okay, keep it simple. आता अंडरस्टँडिंग साठी विल स्किप दॅट, म्हणजे तसं पाहिलं तर सॅटर्डे संडे कन्सिडर केला तर ही काहीतरी डेट पुढे जाईल ना, अजून 4 दिवसांनी, 2 दिवसांनी, सॉरी. फाईन. ओके, आपण 10 डेजचा स्प्रिंट कन्सिडर करूयात, आणि इट स्टार्ट्स ऑन मंडे अँड इट विल बी एंड ऑन फ्रायडे, लेट्स से. ओके, नाउ टेल मी, sprint planning meeting, what do you understand by this planning word, or what the name suggests? Which requirements will be done in this sprint duration, Okay. and no Okay. sir, I don't have Okay. any idea. Yeah, Atharva. सर स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग मध्ये अकॉर्डिंग टू द रिक्वायरमेंट आणि त्याची डिफिकल्टी लेवल काय आहे, त्याच्यानुसार एक टाइम इंटरवल जो असतो तो ठरवला जाईल. म्हणजे एखाद्या रिक्वायरमेंटसाठी किती टाइम लागेल, तो स्प्रिंट त्याच्यामध्ये ठरवला जाईल. Okay, fine. So we'll consider again in this 10 days of sprint, we are considering 10 user stories we are going to develop and test. Okay, so who will decide these 10 user stories आपल्याला या स्प्रिंट मध्ये घ्यायचे आहे? Who decide and how? Project manager. Product owner. Scrum Project team. owner. Scrum team. Project Scrum. owner. Project owner. Project owner. Scrum team. Sorry, Scrum master. owner. Project owner. Scrum and master. Okay, so tell me, how many requirements we need to consider for particular release or sprint? The process is called as, Estimation. Estimation. who is Estimation. involved in that? BA project. BA development development and testing team. and testing team lead. झालं आजचं पाठ, मागचं सगळं सपाट, है ना? प्रोडक्ट ओनर, Product Product owner, मॅनेजर, development team. आपला स्क्रम मास्टर. ओके, सो लेट्स से BA काय राव. ओके, BA टेस्टिंग टीम लीड अँड डेव्हलपमेंट टीम लीड डिसाइडेड ऑन कस्टमर प्रायोरिटी, की कस्टमरला कुठल्या रिक्वायरमेंट आत्ता पाहिजेत डिलिव्हर्ड करायच्या प्रायोरिटीने, त्या आपण कन्सिडर करतोय, डिपेंडिंग ऑल्सो डिपेंडिंग अपॉन दॅट इस्टिमेशन, की किती आपण या 10 दिवसांच्या ड्युरेशन मध्ये, फ्रॉम 1st Jan to 10th Jan, हाऊ मच वर्क और हाऊ मच रिक्वायरमेंट वी कॅन वर्क ऑन और वी कॅन अकोमोडेट डिपेंडिंग अपॉन द कॉम्प्लेक्सिटी. हा, पुढे Complexity of requirement, knowledge and Requirement. Knowledge and efforts. efforts. Okay, so now we decided 10 user stories. Okay, and in my scrum team there are, let's say, 5 developers are there, and how many testers we should take? 2. Okay, we'll testers. take 2 testers are there in my team. Okay, so let's say who wanna be developer?
sorry, Anushri, and tell me one more name. Amruta. Okay. So and one more name, Nikhil. आहे का कोणी निखिल आपल्याकडे? नाही, आय गेस. सचिन सरांना घेतो. अजून टेल मी नेम. फास्ट फास्ट फास्ट. मोदीन. मोदीन आणि अभिमन्यूच घेतो. आता त्याने नाव सांगितलं ना, अभि आणि मोदीन. लेट्स से these are our developers. Okay, and there are 2 testers. नाव सांगा चला. Priyanka. Priyanka. Okay, so we have a 5 developers and we have a 2 testers, Darshan and Priyanka, and these are the all 5 developers. Okay, and we have taken 10 user stories. Now coming back to our point, sprint planning meeting. Okay, इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना? ह्या 10 युजर स्टोरीज कोणी घेतल्या, कोणी डिसाइड केलं? एस्टिमेशन टीम. Estimation. Okay, estimation process ne, the teams which is involved in estimation. Okay, now sprint planning as name suggest, planning करतो आपण स्प्रिंट मध्ये. म्हणजे ह्या 10 दिवसाच्या टायमिंग मध्ये आपल्याला काय काय कामं आहेत, काय काय कामं करायची आहेत, कोणकोणती कामं करणार आहेत. ओके, आणि कुठल्या युजर स्टोरीज आपण घेतल्यात. ओके, आपण कुठलं पण काम करायला जातो एखादं इम्पॉर्टंट, लेट्स से तुमच्या घरात एखादं फंक्शन आहे, लाईक लग्न आहे सपोज, तर वी डू प्लॅनिंग, राईट, की आपल्याला काय काय कामं करायची आहेत, ती कामं कोण करणार आहेत, कधीपर्यंत ती कामं पूर्ण झाली पाहिजे, राईट. सो लाईकवाईज सिम्पल स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग आपण काय करतोय, आता करतोय काय आपण, मुख्य काम काय करतोय आपण. अजाईल म्हणजे काय, आपण सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करतो, सॉफ्टवेअर डेव्हलप करतोय, बरोबर. येस. नो, येस सर. आपण नाही, टेस्टिंग करतो. इन जनरल आय एम आस्किंग. येस, वी आर No, sir. टेस्टर्स. Development. ओके, आपण ऍप्लिकेशन डेव्हलप करतोय, राईट. मग डेव्हलप इन द सेन्स टेस्टिंग पण, मग वी आर फॉलोइंग SDLC, राईट. आपण पूर्ण ऍप्लिकेशन डेव्हलप करतोय. तर मग त्याच्या रिलेटेड ज्या काही युजर स्टोरीजवर आपल्याला काम करायचंय त्या स्प्रिंट मध्ये, लेट्स से ह्या स्प्रिंट आहे आणि दिस इज स्प्रिंट 1. तर या स्प्रिंट 1 मध्ये लेट्स से दिस इज स्प्रिंट 1, म्हणजे पहिलं स्प्रिंट चालू झालंय. हा, राहू दे, त्याची बॅग पण आणून ठेव, नाही काहीतरी बॅग काहीतरी. हा, नाही राहू दे. Okay, so what planning means, what are the requirements we have taken, what are the user stories we decided to work on that particular sprint. Okay, who is going to work on that, what are the different tasks we have to perform. Okay, so all this be discussed in this sprint planning meeting. आता प्रश्न राहतो, कधी ही रिक्वायरमेंट, कधी ही मीटिंग होते. व्हॉट यू थिंक, कधी होत असेल ही मीटिंग, प्लॅनिंग कधी करत असतो आपण? फर्स्ट डेला, बट ऑब्वियस, राईट. नाउ फ्रिक्वेन्सी, किती वेळा होते ही मीटिंग एका स्प्रिंट मध्ये? वन्स पर स्प्रिंट. ओके, प्रत्येक स्प्रिंट मध्ये देर इज ऑन फर्स्ट डे देर विल बी द स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. लेट्स से टुडे इज अ मंडे and we are let's say first day of Monday we said. ओके, आपला वर्किंग आवर्स आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6. तर लेट्स अज्युम की सकाळी 9 ला तुमचं ऑफिस चालू झालं सगळ्यांचं, देन 9 to 11 AM ही मीटिंग. म्हणजे ऑन डे 1 स्प्रिंटच्या पहिल्या दिवशी पहिल्यांदी सगळ्यात पहिले ही मीटिंग होईल, स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. ओके, ड्युरेशन विल बी द 2 hours, 2 to 4 hours. And involvement, who will be the part of this meeting? There is a product owner, there is a scrum master, and there is a scrum team. Who is a scrum team? टेस्टिंग टीम अँड डेव्हलपमेंट टीम. Yes, okay, so they are involved in this meeting. Okay, you are also part of this. Now purpose कळालं या मीटिंगचं काय? Okay, what are the requirements we have taken into that sprint? म्हणजे या ज्या काही 10 रिक्वायरमेंट्स आपण घेतल्यात किंवा 10 युजर स्टोरीज घेतल्यात त्या आपण गो थ्रू करतो, बघतो म्हणजे व्हॉट वी हॅव. देन प्रोडक्ट ओनर इज गोइंग टू एक्सप्लेन अबाउट दिस रिक्वायरमेंट. या ज्या काही युजर स्टोरी आहेत त्या प्रोडक्ट ओनर एक्सप्लेन करतो. कुणाला एक्सप्लेन करेल तो? Development team and testing team. करेक्ट, स्क्रम टीमला. ओके, सो ही इज गोइंग टू एक्सप्लेन. देन देर इज गाइस गो ऑन म्यूट. शीतल तुझ्याकडे फार लॅग आहे. आकाश गो ऑन म्यूट. तुम्हाला येत होता का हा आवाज काहीतरी? हा, येत होता. अजून येतोय.
माझ्याकडनं तर नाही आहे. कोणतं तर म्युझिक. मुद्दाम तर करत नाही ना कोणी. हॅलो, ओके, आता येत नाही ना. ओके फाईन. अरे हॅलो, आता येतोय आवाज? नाही सर, आता नाही येत. Okay. So, okay. So what we used to discuss in this meeting, or what is the purpose of meeting? Meeting मध्ये काय होतं? What are the requirement we have taken in that sprint? ज्या 10 requirement आपण घेतल्यात. Product owner is going to explain about that requirement because he knows all each and every requirement. Okay. Then there is a job allocation and resource allocation. What does it mean? काय काम आहेत? What are the different jobs and what are the different tasks we have to perform in that particular sprint? त्या sprint मध्ये आपल्याला काय काय टास्क परफॉर्म करायचे, कुठे कुठले कुठले जॉब्स आहेत. सो अँड हु इज गोइंग टू परफॉर्म दोज टास्क. ओके, ऑल दिस प्लॅनिंग इज हॅपन इन दिस स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. कधी होते मीटिंग? ऑन डे 1, फर्स्ट डे ऑफ द स्प्रिंट, ऑन डे 1. ओके, ह्याच्या आणि इन्व्हॉल्वमेंट कोणाची, ड्युरेशन किती आणि काय काय होतं. अंडरस्टूड? स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. एनी डाउट्स? Am I audible? नो सर. ओके, अंडरस्टूड. या मीटिंग मध्ये काय होत असेल, आपल्याला काय काम करायचंय, कोणकोणते काम करणार, देर इज जॉब अलोकेशन, रिसोर्स अलोकेशन. ओके, स्क्रम मास्टर इज अगेन चेअरपर्सन. देन तुमचा डेव्हलपमेंट टीम लीड किंवा टेस्टिंग टीम लीड काय करेल, लेट्स से ह्या 10 युजर स्टोरीज आहेत, तर या 10 युजर स्टोरीज या 5 डेव्हलपर मध्ये वाटून देईल की अनुश्री यू विल वर्क ऑन 2, अमृता यू विल 2, सचिन यू विल वर्क ऑन 2, likewise Abhi and Mudin will get divided in this. They will work on these user 2 stories. Likewise testers, Darshan is going to work on 5 user stories and Priyanka is going to work on 5 user stories. Okay, then in that meeting we came to know about what are the tasks we need to do. Okay, आपल्याला पण काय काम करायचं ऍज अ पर्सनल लेवल, आपल्याला काय काम करायचंय या स्प्रिंट मध्ये, ते पण आपल्याला या स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग मध्ये कळतं. अँड देन वी आफ्टर मीटिंग वी ऍक्च्युअल स्टार्ट्स विथ अवर वर्क. अंडरस्टूड? स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. एनी डाउट्स? नो? शॅल आय प्रोसीड? येस. येस. तुमच्यातले फार कमी डाऊट असतात. दॅट इज आय रिअली लाईक. सकाळच्या बॅच मध्ये एवढे डाऊट्स असतात, रिपीट परत सगळं करावं लागतं. बट गुड. ओके, नाव स्क्रम मीटिंग, द सेकंड मीटिंग. ओके, स्क्रम मीटिंग or daily status meeting, or it is also called as stand up meeting or stand up call. काही पण वर्ड यूज करू शकतो. ओके, इंटरव्ह्यूला प्रश्न विचारतात की व्हॉट इज स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग, व्हॉट इज युअर रोल इन स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग, और तुम्ही काय करता स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग म्हणजे काय. ओके, द इंटरव्ह्यूअर इज क्युरियस की तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये काय काम चालतं, कसं काम चालतं. सो दॅट्स वाय ही यूज टू आस्क दिस क्वेश्चन. सो यू कॅन आन्सर दिस लाईक. ओके, काय काय होतं त्या स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग मध्ये, किती वेळाची होते, कोण इन्व्हॉल्व असतो. ओके, ओके, देन देर इज अ स्क्रम मीटिंग. ओके, सो व्हॉट यू थिंक, काय होईल स्प्रिंट प्लॅनिंग डेली स्टेटस मीटिंग मध्ये और स्क्रम मीटिंग. येस, बाय नेम काय होत असेल. डेली वर्कचा स्टेटस. करेक्ट. अजून आपण आज काय काम केलं आणि उद्या काय काम करणार आहे. डेली रिपोर्ट्स. येस, अमृता करेक्ट. सर आवाज परत आला. Somesh, I think issue at your end, I feel. Not sure, but be on mute. Okay, so as name suggests, daily status meeting. सर तुमच्याकडूनच आहे आवाज. सर तुमच्याकडून इश्यू होतो. मी म्यूट वर जातो, मला मेसेज करायचा आवाज गेला तर मग आपण मीटिंगच थांबू. हा सर, गेला आवाज. हा गेला आवाज. मेसेज करा सरांना. सर म्यूटवर आहे. आता परत यायला लागला का आवाज?
नाही येत आता आवाज. नाही नाही येत आहे आता. नाही, मी इयरफोन पण लावलेले नाहीये. मी हेडफोन सेट होता तोही काढून ठेवलाय. ओके, नाउ daily status meeting or stand-up call or scrum meeting. Okay, as name status suggest daily status meeting. Okay, जेवढे काही स्क्रम टीम मध्ये मेंबर्स आहेत, ओके, त्यांना जे जे काय काम असाइन केलंय, ओके, तर ते त्यांच्या कामामध्ये ट्रॅकवर आहे की नाही, ऑन ट्रॅक. ओके, मी ऍज अ टेस्टर मी काय काम केलंय आज, मी काल काय काम केलं, व्हॉट आय हॅव डन yesterday, what I am going to do today, and any issues, any problem, any roadblocks that I am facing, I am going to discuss in this daily status meeting. रोज हा कॉल होणार, सकाळी अँड संध्याकाळी सुद्धा, इन प्रेझेन्स ऑफ आपली जी काही ऑन साईट टीम असेल त्यांच्यासोबत असेल तर संध्याकाळी, म्हणजे त्यांचा जो कन्व्हिनियंट टाइम आहे, आपला जो वर्किंग आहे टाइम मॅच होतो इव्हिनिंगला मोस्टली. सो त्यांच्यासोबत एकदा आपला स्क्रम कॉल होईल, आणि सकाळी पण जेव्हा तुमचा डे चालू होईल, लेट्स से मंडेला तुमचं स्प्रिंट चालू झालं, स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग झालं, देन ऑन ट्यूजडे फ्रॉम मंगळवारी सकाळी 9 ते 9:15 और 9 ते 9:30 रोज 15 ते 30 मिनिट, 15 मिनिट ते 30 मिनिट ही मीटिंग रोज होईल, डेली स्टेटस मीटिंग. यू हॅव टू गिव्ह अपडेट्स लाईक व्हॉट आय हॅव डन yesterday, मी काल काय काम केलं, व्हॉट आय एम गोइंग टू डू टुडे, अँड एनी इश्यूज, एनी रोडब्लॉक्स, एनी प्रॉब्लेम्स फॉर मी. Okay, so we are going to give status to each scrum, each and everyone. Okay, all team members we are going to inform की मी जे काम करतोय, मी काय काम करतोय सध्या, माझा काय प्रोग्रेस आहे. ओके, द प्रोग्रेस अबाउट माय वर्क वी नीड टू गिव्ह इन दिस डेली स्टेटस मीटिंग. राईट, वाय वी आर गिव्हिंग, वी नीड टू गिव्ह दिस. आपले काही टार्गेट्स आहेत, ओके, आपले काही या स्प्रिंटचे टार्गेट आहेत, ते अचीव्ह होण्यासाठी आपल्याला रोज तेवढं जे काही काम ठरवलंय तेवढं व्हायला हवं. राईट, ते होतंय की नाही. सो वी यूज टू ट्रॅक युझिंग दिस. ओके, द स्क्रम मास्टर, Scrum Master is chairperson in this meeting. What is the role of Scrum Master? He used to take care कि team is working on the committed time. Okay, team is working on time box. Okay, म्हणजे तुम्ही जे काय काम ठरवलंय की एका दिवसात मी एवढं काम करणार, ते होतंय की नाही, that he take care. Okay, team is on track or not. Okay, we need to give status ki what I have done yesterday, what I am going to do today, and any roadblocks, any issues, the काही problems असतील, issue असतील, then the team, the product owner or the scrum master is going to help us on that. Okay, again, what is the role of scrum master? He's basically take care of team is in time box, on track, or everyone is doing their work correctly or not. ओके, ऑन वे. असं नाही की लेट्स से दर्शन काम करत नाही आणि फक्त प्रियंकाच काम करते, नो. ओके, और एनी मोदीन और अभी काम नाही करते, अदर्स पीपल्स, नो, एवरीवन, बिकॉज इट्स अ टीम वर्क. राइट, all together we need to achieve some goals, we need to complete this 10 user story, so everyone's contribution is important. So in that meeting we need to track each and everyone. Okay, everyone is going to tell what they have done, what we have done yesterday, what the plan for the day, and any roadblocks, any issue or any problems is there or not. Okay, frequency every day, रोज हे मीटिंग होते, duration 15 to 20 minutes or 30 minutes. Involvement, product owner, scrum team, and scrum master. Important word, scrum master is a chairperson, he take cares that team is working on time box or team is on track, सगळे व्यवस्थित त्यांचं त्यांचं ठरवलेलं काम करतायत की नाही. ओके, अंडरस्टूड? Yes. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. No questions? No, sir. Good. Now, sprint review meeting. Yes. Who is going to tell me what is sprint review meeting? What do you think? Sir, स्प्रिंटच्या टाइम मध्ये काम झालं की नाही त्याचा रिव्ह्यू देणे, होईल नाही होईल. ओके, होईल नाही होईल. जे वर्क झालंय ते परत रिव्ह्यू करून बघायचं. सो Okay, some partially right. Yes, anyone else? What we cover and what we remaining work. Correct, exactly.
कधी होईल ही मीटिंग अंदाजे? व्हॉट यू थिंक? ही मीटिंग कधी होईल? सेकंड वीक मध्ये. सेकंड वीक मध्ये. ओके. सो ही मीटिंग होते लास्ट एंड डे ऑफ ऑफ द स्प्रिंट. स्प्रिंट. ओके, शेवटच्या दिवशी ही मीटिंग होते. जसं प्लॅनिंग आपण फर्स्ट डे ला केलं ना, ऑन फर्स्ट डे ऑफ द स्प्रिंट, तसं दिस मीटिंग हेल्ड ऑन लास्ट डे ऑफ द स्प्रिंट. लास्ट डे म्हणजे कोणता आपला? फ्रायडे, राईट? नेक्स्ट वीकचा फ्रायडे. लेट्स से संध्याकाळी 4 जानेवारी. सॉरी, हा 10th of January, राईट? 10 जानेवारी. ओके, बिटवीन 4 to 6 PM अप्रॉक्स आय एम टॉकिंग अबाउट. तुम्हाला क्लिअर आयडिया हवी ही मीटिंग कधी होते. ओके, 4 to 6. ओके, या 10 दिवसांच्या ड्युरेशन मध्ये आपण काय काय केलं? वी डन विथ द SRS अनालिसिस, वी राईट द टेस्ट केसेस, वी डीड द टेस्ट केस एक्झिक्युशन, एक्सपेक्टेड रिझल्ट, ऍक्च्युअल रिझल्ट मॅच होत आहेत की नाही हे सगळं बघितलं, डिफेक्ट रेज केले, डिफेक्ट डेव्हलपर कडून सॉल्व्ह करून घेतले या पूर्ण 10 दिवसात. ओके, म्हणजे व्हॉट वी वेर डुईंग, we are working on this development and testing of these 10 user stories. Okay, then as name suggests, review. So how many user stories we have to complete? Okay, how much requirement we have complete, how many pending? Okay, so all these reviews is discussed in this sprint review meeting. Okay, tell me, what is the biggest advantage of agile meeting? Why it is different than other models? Change in request is accepted in agile Yes. model. Change Other in than that, requirement. other than that, Consistent feedback from customer. Continuous delivery, Feedback. continuous delivery Okay. every time trigger and getting yes, continuous continuous feedback. feedback. So feedback. So हे बघा, तुमच्याकडून आवाज येतो कन्फर्म. सर निकिता कडून आवाज निकिता येतो. निकिता कडून आवाज येतोय. निलेश, आकाश, गो ऑन म्यूट. निकिता, मुद्दाम करतेस ना तू? किडिंग. हॅलो, आवाज येतोय गाइस माझा? हो सर. येतोय सर, येतोय. Yes, येतो sir. नाही, निकिता इज अनम्यूट. आता आवाज नाही आला. शी इज अनम्यूट. येस सर. बोलायला सांगा ना सर, ती बोलतानाच येते फक्त. निकिता, स्पीक अप. Hello. Okay, you're not audible. Fine, guys. So sprint review meeting. Okay. So या 10 दिवसांमध्ये आपण काय काम केलं, काय डिलिव्हर्ड केलं ते आपण बघतो. नाउ वी वर टॉकिंग अबाउट फीडबॅक. सो जे काय सगळ्यात इम्पॉर्टंट आहे फीडबॅक. सो द व्हेरी इम्पॉर्टंट, द क्लायंट इज इन्वॉल्व्ड इन दिस स्प्रिंट रिव्यू मीटिंग. Okay. So what is the purpose of this meeting? Whatever the requirement or whatever the user story we have developed in that particular sprint, client is going to review that. Okay, client is going to review, client is present, and जो काय आपण बोलतो ना feedback. So client is going to provide immediate feedback on that. आपण जे काय रिक्वायरमेंट डेव्हलप केली. So what we'll do as a tester? So आपल्यासाठी as a tester, this meeting is very important. Why? Because we are going to give demo. We need to give a demonstration of the user story. ज्या काही युजर स्टोरीवर आपण काम केलंय तर त्याचा डेमो आपण क्लायंटला देतो. म्हणजे ऍप्लिकेशनला आपण स्क्रीन शेअर करतो, क्लायंट इज गोइंग टू सी, आपण शेअर करतो आणि वी ऍक्च्युअली गोइंग टू सी, शो क्लायंट की काय डेव्हलप केलंय आपण. लेट्स से रिचार्ज मॉड्यूल आहे, तर ऍक्च्युअली आपण क्लायंटला रिअल टाइम रिचार्ज करून दाखवू की वी लॉग इन टू पेटीएम, एंटर मोबाईल नंबर, सिलेक्ट प्लॅन ऑपरेटर, क्लिक ऑन रिचार्ज बटन. ओके, देन क्लायंट विल गिव्ह इमिजिएट फीडबॅक. ओके, नॉट ओके. ओके, अंडरस्टूड? सो जे आपण यूज करतो ना वर्ड कंटिन्युअस फीडबॅक, वी आर गेटिंग कंटिन्युअस फीडबॅक इन अजाईल. सो प्रत्येक स्प्रिंटला रिव्ह्यू मीटिंगला क्लायंट विल बी देअर and he is going to give a feedback to us. Understood? Clear? आता तुम्हाला जरा गोष्टी कळायला लागल्या असतील. Yes, sir. कसं काय, कधी मिळतो हा Yes, sir. फीडबॅक. ओके, सो इन स्प्रिंट. ओके, सो देन ऍज अ टेस्टर काय ही मीटिंग आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे? बिकॉज वी नीड टू गिव्ह डेमॉन्स्ट्रेशन. ओके, वाय वी? Because we are who have tested this. So what Darshan is going to do?
दर्शन इज गोइंग टू गिव्ह डेमो ऑफ दिस 5 युजर स्टोरी ज्यात त्याने काम केलंय. देन 5 प्रियंका इज गोइंग टू डेमॉन्स्ट्रेट. ओके, की जे काही केलंय, जे काही मॉड्यूलवर त्यांनी काम केलंय, ज्या ज्या युजर स्टोरीजवर त्यांनी काम केलं या 10 पैकी. ओके, सो दॅट इज अबाउट स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंग. अगेन फ्रिक्वेन्सी वन्स पर स्प्रिंट, लास्ट डे ऑफ द स्प्रिंटला होते. ओके, ड्युरेशन 2 to 4 hours. डिपेंड्स, वर खाली होतं, कधी अर्धा तासात पण होते, कधी 1 तासात पण होते, बट जनरली 2 to 4 hours सांगायची तुम्ही. देन इन्व्हॉल्वमेंट, देर विल बी द प्रोडक्ट ओनर, देर विल बी द स्क्रम टीम, देर विल बी स्क्रम मास्टर एंड सबसे बड़ा खिलाड़ी स्टेक होल्डर who is involved in that sprint review meeting. Okay, he is a boss. तो चेक करणार ओके नॉट ओके. इफ ओके देन प्रोडक्शनला जाईल. इफ नॉट ओके अगेन विल डू द चेंज. ओके, नॉमिनल चेंज, फार काही ड्रास्टिक चेंज नसतो. चेंज इन रिक्वायरमेंट म्हणजे थोडंफार बाबा ऑप्शन्स वर खाली आहे, काही थोडंफार मिसिंग असेल तर तो ऍड करायला सांगतो. ओके, म्हणजे त्याच्यात काही चेंजेस आले नवीन, म्हणजे जसं काय आता ऑपरेटर्स आहेत वेगवेगळे आपल्याकडे रिचार्ज करताना, एअरटेल आहे, जिओ आहे, वोडाफोन आहे, एखादा मिसिंग असेल नवीन किंवा नवीन ऍड करायचं असेल क्लायंटला, बीएसएनएल ऍड कर बाबा, आपण लगेच ऍड करतो. मग ते कधी करतो, जेव्हा नेक्स्ट स्प्रिंट चालू होतं लगेच ते काही चेंजेस आहेत ते आपण ऍड करतो. अंडरस्टूड पर्पज स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंगचा? येस. हॅलो. Yes, sir. Yes, हा sir. सर, Yes, वन sir. डाऊट इज देअर. हा बोल. हॅलो. हा बोल ना. हॅलो सर, ऑडिओल आहात ना? युअर ऑडिबल. माझा आवाज येतोय? हा या. येस. मला काय विचारायचं होतं, म्हणजे एक म्हणजे पर्टिक्युलर जर फंक्शनॅलिटी आहे ना, ती म्हणजे त्याच्यासाठी एकच प्रिंट असतं का की नाही, म्हणजे नंबर ऑफ स्प्रिंट? ओके, काल बघ एक्झाम्पल घेतलं आपण परवाच्या लेक्चरला, की लेट्सचे रिचार्ज फंक्शनॅलिटी आहे आणि तिच्या 50 रिक्वायरमेंट आहे. ओके, तर त्या 50च्या 50 रिक्वायरमेंट आपण एका स्प्रिंट मध्ये अकोमोडेट करू शकतो का? माइट बी करू शकतो, बट इट विल डिपेंड ऑन व्हॉट इस्टिमेशन, राईट, किती कॉम्प्लेक्स आहे. पण मग त्या 50 रिक्वायरमेंट सपोज 3 स्प्रिंट मध्ये डिवाइड केल्या, 15, 15 आणि 20, आणि देन ते 3 स्प्रिंट मिळून आपण कस्टमरला डिलिव्हर करू ऍप्लिकेशन, राईट? that will happen. Understood? पण म्हणजे सपोज आपण त्यात पण डिवाइड केलं फंक्शनॅलिटी, पण म्हणजे फंक्शनॅलिटीचे स्प्रिंट पण आपण डिवाइड करून घेतलं आणि त्यातली एखादी स्प्रिंट आपण युजरला दिलं, तर मग ते कसं चेक करतील? मग फंक्शनॅलिटी कम्प्लीटच नाही, त्यांना समजणार कसं की? then we will just invite client in third sprint की बाबा हे बघ पूर्ण रेडी झाले. ओके, अंडरस्टूड? हॅलो. येस. हा सर, ते जे आपण 10 युजर स्टोरीज कन्सिडर केलेत ना, त्यापैकी जर आपण एखादी युजर स्टोरी नाही कंप्लीट झाली. Yes, I'm coming to that point. Okay, so as a tester we need to demonstrate on user stories. Okay, इथपर्यंत आपण कव्हर केलं होतं. Now client is also going to review how many user stories tasks we have completed and how many user stories tasks we have not completed and why it is not get completed. Okay, what was the issue? Okay, so client is going to ask. Okay, so let's say out of 10, 8 completed and 2 NC not completed. Fine. So these 2 will get carry forward to the next sprint. Okay, there could be any reason like development still pending, डेव्हलपरला काही रिक्वायरमेंट मध्ये डिपेंडन्सी आली क्लायंटची, क्लायंट कधी कधी रिवर्ट करत नाही लवकर. ओके, कधी कधी कोड कॉम्प्लेक्स होतो, डिफेक्ट खूप असतात, डेव्हलपर फिक्स करतो, डेव्हलपर इन्फॉर्म करतो, डेव्हलपरला टेस्टर डिफेक्ट इन्फॉर्म करतो, बट डेव्हलपरला जास्त वेळ लागतो फिक्सिंगला, एनी रिझन, किंवा टेस्टिंग पूर्ण होत नाही बिकॉज डेव्हलपर काय करतो, उशिरा तुम्हाला बिल्ड देतो. म्हणजे 10 दिवसाचा स्प्रिंट आहे आणि डेव्हलपर सेड की मी तुला नेक्स्ट वीकच्या सोमवारी स्प्रिंट देतो, सो दॅट फ्रॉम सोमवार टू फ्रायडे यू विल डू टेस्टिंग. बट समटाइम व्हॉट डेव्हलपर डू, तो त्याला कोड लिहायला उशीर होतो किंवा त्याला काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे तो लवकर करू शकत नाही त्याचं काम पूर्ण. मग आपल्याला जे काही काम आहे आपलं नंतर काम चालू होतं, राईट, आफ्टर डेव्हलपमेंट.
मग तुम्हाला डेव्हलपमेंट करून बिल्ड किंवा कोड तुम्हाला ऍप्लिकेशन लेट मिळालं तर तुम्हाला टेस्टिंगसाठी कमी टाइम मिळतो. मग त्या आपण ठरवलेल्या टाइम मध्ये जर आपल्याला बिल्ड मिळालं नाही तर आपलं टेस्टिंग पण पूर्ण होत नाही. ओके, दॅट कुड बी द रिझन की आपला ह्या 2 युजर स्टोरीचं टेस्टिंग बाकी राहील. राईट, एनी रिझन असतात त्याच्यात. फाईन, अंडरस्टूड. That is the review process. What we have done, what we have not able to complete it, why it is not going to complete it. जे कम्प्लीट झाले त्याचा डेमो द्यायचा आहे ऍज अ टेस्टर आपल्याला. ओके, सो ऑल दीज थिंग्स हॅपन इन स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंग. एनी डाऊट टिल नाऊ? नो सर. No, sir. नो? No, sir. येस. नाऊ नेक्स्ट. सर. हा, हा ठीक आहे. बोल ना. हॅलो. हा. हा सर, ते आता जे सांगितलं ना तुम्ही, म्हणजे जेवढी आपले रिक्वायरमेंट झाले तेवढं आपण डेमॉन्स्ट्रेट करणार. मग आपण त्याच्याकडून म्हणजे क्लायंट कडून असं म्हणू शकतो का, म्हणजे डेट एक्सटेंड करू शकतो का जी मीटिंगची आहे ती? म्हणजे आणखी 2 दिवस लागणार आहेत आपल्याला टेस्टिंग करून दाखवायला, डेमॉन्स्ट्रेट करायला. त्यांना आपण म्हणू शकतो का म्हणजे आणखी 2 दिवसानंतर मग आपण भेटून घेऊ असं काही? म्हणजे तू स्प्रिंटचं ड्युरेशन एक्सटेंड करतेस, राईट? म्हणजे 10 दिवसाचं स्प्रिंट 12 दिवसाचं करतेस. ओके, मग नाही जमणार तसं. ओके. हा. ओके, ओके ओके ओके. आपण फ्रिक्वेन्सी काय बघितली स्प्रिंटची? त्याच दिवशी होणार, फिक्स, इरिस्पेक्टिव्ह ऑफ तुमचं काम पूर्ण हो किंवा नाही. ओके, देन इट अगेन सायकल चालू. मग तुमचं 11 जानेवारीला परत काय होईल, दुसरं स्प्रिंट चालू होईल, स्प्रिंट 2, 11 जानेवारी ते 20 जानेवारी. लाईकवाईज गोज. ज्या काही युजर स्टोरी ह्याच्या पूर्ण झालेल्या नाही त्या इट विल गेट कॅरी फॉरवर्डेड. ओके, आपण बघूया, डिस्कस. ओके, नाउ द लास्ट मीटिंग इन very important. Okay, meeting again, retrospective meeting and also called as improvement meeting. Most of the time त्याला retrospective use करा तुम्ही word, don't use improvement, but just it's like a समानार्थी शब्द तुम्हाला पटकन समजावं. That's why I have written it, improvement. Yes. जे आपण आता फर्स्ट प्रिंट मध्ये जर 10 युजर स्टोरीज असतील त्यातल्या 8 कम्प्लीट आहेत आणि 2 कम्प्लीट नाही आहेत, तर त्या नेक्स्ट प्रिंट मध्ये काउंट केल्या जातात ना? बरोबर, इट विल गेट कॅरी फॉरवर्ड टू नेक्स्ट प्रिंट. हा, म्हणजे नेक्स्टच्या 10 असतील तर तिथं ते 2 ऍड करून 12 करायचं. 12 होतात. बरोबर. अगेन इट विल बी द एस्टिमेशन भाग, की मग नेक्स्ट स्प्रिंट मध्ये आपण ह्या 2 स्टोरीचा पण कन्सिडर करणार. मग जर नाही पूर्ण होणार तर ज्या 10 आपण पुढच्या स्प्रिंट मध्ये घेतल्या त्याच्यातल्या 2 कमी करणार, 8 घेणार आणि मागच्या स्प्रिंटच्या 2, म्हणजे अशामुळे 10 जातील. 10 युजर स्टोरीज वर काम करत. अंडरस्टूड? म्हणजे ते स्प्रिंट 2 मध्ये सपोज ह्या 2 युजर स्टोरीज आहेत आणि मागच्या 8 बिकम्स 10 युजर स्टोरीज. ओके, असं काम होईल. ओके सर, ज्या युजर स्टोरी टाइम मध्ये कम्प्लीट नाही होत त्या स्प्रिंट मध्ये, तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेतं? त्याची रिस्पॉन्सिबिलिटी टीम घेतात. सो दॅट इज वाय इट इज नॉट गेट कम्प्लिटेड पॉइंट इज डिस्कस. ओके, का कम्प्लीट झालं नाही? रिव्ह्यू वी हॅव कमिटेड ऑन स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग की दिस इज ऍज पर द एस्टिमेशन, ऍज पर आवर कॅपॅसिटी वी हॅव टेकन 10 युजर स्टोरीज, बट what are the roadblocks, what are the problems you were faced in the 10 days of sprint की तुम्ही नाही कम्प्लीट करू शकला? देर कुड बी एनी रिझन. क्लायंट कडून कधी कधी रिस्पॉन्स येत नाही, म्हणजे काही डिपेंडन्सी असते क्लायंटकडे, किंवा काय होतं अनप्लॅन लिव्हर लोक निघून जातात. कधी कधी कुणी आजारी पडल्यावर, सपोज 2 डेव्हलपर आहेत, आता मला सांगा ह्याच्यातला एक दर्शन आजारी पडला तर मग प्रियंका काय सगळंच 10चा लोड घेणार नाही, तिला जेवढं 5 असाइन झालंय त्याच्यावरच काम करणार. मग ह्या 5 युजर स्टोरीचं टेस्टिंग बोंबललं. ओके, असं होतंय, इट हॅपन्स. म्हणजे देन कधी कधी डेव्हलपर एखादा सुट्टीवर गेला तर प्लॅनिंग बिघडतं, अनप्लॅन लिव्हर. आता त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा सुट्टीवर पण जातो ना आपण ऑफिसमध्ये, तेव्हा वी नीड टू इन्फॉर्म वेल अहेड, बिकॉज मग त्याच्यानुसार इस्टिमेशन पण त्यानुसार होतं ना, की सपोज आता 5 पैकी 2 जण सुट्टीवर जाणार आहे, 4च लोकांची कॅपॅसिटी आपल्याकडे किंवा 3च लोकांची कॅपॅसिटी आपल्याकडे. ओके, मग तेवढंच काम घेणार आपण लाईकवाईज. ओके ओके सर, अंडरस्टूड? येस सर. नाउ द लास्ट मीटिंग इन दॅट लिस्ट, रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंग और इम्प्रूवमेंट मीटिंग. ओके, व्हॉट यू अंडरस्टँड बाय इम्प्रूवमेंट मीटिंग? टेल मी. As per user feedback, we need to improve some requirements. Correct, partially right. Yes, I will frame your answer, but yes, Okay. good guess. Okay.
एनिवन एल्स? गाईज कीप थिंकिंग. म्हणजे हे बिल्ड करा, हे तुमच्या स्किल बिल्ड करा. म्हणजे चुकू द्या, nobody is going to laugh on you or I am not going to shout on you. Okay, but think, तुमची ability वाढवा. ही बाबा काय असेल, क्युरियोसिटी. हा अनुश्री. जर कस्टमरला ऑन टाइम वाटलं की हे पण ऍड करायला हवं होतं किंवा त्याला नवीन काही आयडिया आली तर त्याबद्दल तो इन्फॉर्म करेल, लाईक ती रिक्वायरमेंट तो ऍड करेल. But that we discuss in review meeting, no? Client is the feedback. बट आफ्टर फीडबॅक जर त्याला Okay, ऍड correct. करायचं असेल. Yes. Okay. I thought you were saying की client त्या मीटिंग मध्ये सांगेल. Okay. Fine. Yes. Right. But client नसेल त्या मीटिंग मध्ये सांगणार. Okay. I'll come to that point then. Yes. Anyone else? I want some new faces to speak. Shilpa, Siddiq, Somesh. Sir, if customer is unsatisfied, and so that improvement taking Correct. improvement meeting that we can Correct. improve. Correct. Yes. Okay. So that's why agile is best. Okay. एवढं सगळं रिगरसली फॉलो केलं जातं. मग ठीक आहे, रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंग म्हणजे आपण स्प्रिंट डिलिव्हर केलं, म्हणजे आपण लेट्स काम पूर्ण केलं, बट त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस देअर विल बी द इम्प्रूव्हमेंट मीटिंग, की आपल्या ज्या काही चुका केल्यात त्या चुका परत होऊ नये म्हणून we have a discussion. There are some points, there are some action items. Okay, आपण काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे. Okay, so again frequency is once per sprint, last day of the sprint, after review meeting. म्हणजे तुमची स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग, स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंग झाल्यानंतर ही मीटिंग लगेच होते. ओके, ड्युरेशन इज 30 minutes to 1 hour, व्हॅरीज कंपनी बाय कंपनी. ओके, इन्व्हॉल्वमेंट अगेन इट्स अ इंटरनल meeting. Product owner will be there, scrum team is there, and only scrum master. It's an internal meeting, so no product, no scrum stakeholder will be there. Okay, internal meeting. Okay, purpose काय होतं या मीटिंगला, whatever feedback we received from client, we discuss on that. Okay, we discuss on user stories which have not completed. या दोन user stories होत्या ज्या पूर्ण नाही झाल्या. Why it's not get completed? Was there any issue? आपल्याकडून काही कमी राहिलं का? Was there any loophole? टेस्टर कडून काय कमी राहिलं का? किंवा टेस्टरने व्यवस्थित वेळेत प्लॅनिंग नाही केलं, किंवा डेव्हलपरने वेळेत बिल्ड नाही दिले टेस्टर्सला. ओके, सो ऑल दीज पॉइंट्स विल गेट डिस्कस अगेन. ओके, मग काय चुका घडल्या, व्हॉट विल बी द लूप होल्स, व्हॉट वेंट रॉंग, ओके, व्हॉट मिस्टेक्स वी हॅव डन. ओके, वी डिस्कस ऑन बेसिकली फर्स्ट व्हॉट इज द क्लायंट फीडबॅक. ओके, नॉट ओके, मग का ओके नव्हतं, अजून काय करायला पाहिजे होतं. व्हॉट आर द मिस्टेक्स वी हॅव डन, what went wrong, what mistakes we have done, and how we can avoid that mistakes in upcoming sprint. म्हणजे ज्या चुका आपण या स्प्रिंट मध्ये केल्यात त्या पुढे स्प्रिंट 2 किंवा अपकमिंग स्प्रिंट मध्ये होऊ नये म्हणून काय करता येईल त्याची एक लिस्ट काढली जाते. ओके, समवन विल शेअर देअर स्क्रीन अँड दे विल राईट पॉइंट्स. each and every पर्सनला स्क्रम मास्टर विल आस्क की दर्शन, what do you think, what could have been better? प्रियंका, what do you think, what could have been better? आपण काय चांगलं करू शकलो असतो, आपण काय चुका केल्या. ओके, डेव्हलपरला सांगू शकतो आपण, और दर्शन विल आस्क डेव्हलपमेंट टीम इन दॅट मीटिंग की गाईज प्लीज प्रोव्हाइड बिल्ड ऑन टाइम so that we can complete our testing on time. Right, these are the retro point. याला रेट्रो पॉइंट म्हणतात आपण जे डिस्कस करतो. ओके, देर वेर सम गॅप बिटवीन अंडरस्टँडिंग. ओके, डेव्हलपरचं एक अंडरस्टँडिंग होतं आणि दर्शनचं एक अंडरस्टँडिंग होतं. सो दोघं भांडत बसली, डिफेक्टच फिक्स नाही केला लवकर डेव्हलपरने त्याच्यामुळे. ओके, सो दिस काइंड ऑफ डेव्हलपमेंट, दिस काइंड ऑफ रेट्रोस्पेक्टिव्ह पॉइंट्स विल बी गेट डिस्कस इन retrospective meeting. Okay, we discuss on client feedback, what are mistake we have done, then how we can avoid that mistakes in upcoming sprint. Okay, also continue doing, म्हणजे जसं आपण वाईट काम केलं तसं काही चांगलं काम पण केलं असेल, so that we should continue doing. Okay, we should, guys, I hope you are writing these points as well. I am going to share on WhatsApp as well, but जे काही रिअल टाइम एक्झाम्पल किंवा जसं सांगतोय मी ते तुम्ही पॉइंट लिहून घ्या. वी शुड कंटिन्यू डुईंग, म्हणजे फक्त वाईट काम केलं तेच डिस्कस नाही केलं, जे काही चांगलं काम केलंय तर ते तसंच आपण चालू ठेवू.
Okay, good coordination, good communications between developer and testers. Okay, so असं काही चांगलं असेल then okay. आता apart from that, okay, important जे माझ्या ऑर्गनायझेशन मध्ये होतं, appreciation. Okay, we also used to appreciate to the team. ओके, एखाद्या डेव्हलपरने खरंच खूप चांगलं काम केलं असेल, म्हणजे मिनिमम डिफेक्ट आले त्याच्या युजर स्टोरीमध्ये, किंवा एखाद्या टेस्टरने, दर्शन किंवा प्रियंकाने खूप चांगलं काम केलं, तर वी यूज टू ऑल्सो, म्हणजे माझा स्टेक होल्ड, माझा जो काही स्क्रम मास्टर आहे, व्हेरी गुड पर्सन, सो ही यूज टू अप्रिशिएट इन दॅट मीटिंग एज वेल. ओके, म्हणजे फक्त ओरडायचंच नाही, फक्त शिव्या पण नाही घालायच्या, जर खरंच काम चांगलं केलं तर वी यूज टू अप्रिशिएट एज वेल. ओके, अप्रिशिएट इफ एनी. ओके, एखाद्याने चांगलं केलं. So all these things we used to do in this retrospective meeting. Interview question ला interview विचारतो की what is retrospective meeting, तुम्ही काय काय करतात, you can add this point as well. Okay, he just curious but obvious. आपली काय सवय असते कोणाची पण, की दुसरीकडे काय चाललंय, उद्योग करायची. सो लाईकवाईज इंटरव्ह्यूअरला क्वेरीज असतो की तुमच्या रेट्रोस्पेक्टिव्ह मध्ये तुम्ही काय काय वेगळं करतात किंवा काय तुमच्याकडे. सो यू कॅन टेल these all points. Understood retrospective meeting? Yes, sir. Yes. क्लिअर Yes, sir. सगळे, काय डाऊट्स? No. No, sir. श्रीधर, निकिता, No, sir. No, sir. okay. No. रवि No, किरण, sir. No. No. रवि किरण, रेणुका, गाइज स्पीक अप इफ नॉट आस्क, नाही समजलं तर. स्वप्ना, ऍटलीस्ट एक्नॉलेज यार, किती वेळ लागतो करायला. स्वप्ना, आर यू अंडरस्टँडिंग? लक्षच नाहीये का, मोबाईल ठेवून Yes, sir. पुढे? नाही आहे सर लक्ष. येस, आय अंडरस्टँड. ओके, योगिता, विशाल, येस सर, अंडरस्टँड. येस सर, समजलं सर. okay. हे पॉइंट्स फार इम्पॉर्टंट आहेत. इथे तुम्हाला हे रिअल टाइम समजलं ना, तुम्हाला वेगळा अभ्यास करायची गरज नाही, फक्त पॉइंट्स एकदा गो थ्रू करा, अंडरस्टँड होऊन जाईल. ओके, सो दिस इज अबाउट these 4 meetings. Okay, these are 4 meetings. Okay, who is involved in retrospective meeting? Scrum Master, Scrum Team, Project Scrum Owner. Master, Product Owner, No stakeholder. Okay, because it's an internal team, internal meeting. आपल्या प्रोजेक्टच्या इंटरनल मीटिंग असते. ओके, दिस इज अबाउट स्प्रिंट, रिव्ह्यू मीटिंग, प्लॅनिंग मीटिंग, रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंग अँड डेली स्टेटस मीटिंग. तुम्हाला प्रश्न विचारतात, आता तुम्हाला थोडी आयडिया आली असेल की आपलं काम काय आहे, कसं काम करतो. आता काय काम करायचं हे बघणार आहे, बट कधी काम करतो, काय काय काम करतो, ह्याचा आपण थोडे एक आयडिया आली असेल तुम्हाला. ओके, राईट डाऊन नेक्स्ट पॉइंट, फीचर्स और कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अजाईल. What are the features, what are the characteristics of agile? Okay, so there are some characteristics. Sprint wise delivery. Okay, daily scrum meeting. Okay, that is very good quality. म्हणजे सगळे टीम अपडेटेड राहते की टेस्टिंग कुठेपर्यंत आले, डेव्हलपमेंट कुठेपर्यंत आले. ओके, एव्हरी टीम इज अवेअर. ओके, दॅट इज क्वालिटी, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अजाईल. व्हेरेज इन वॉटरफॉल मॉडेल किंवा ह्याच्यामध्ये व्ही मॉडेल मध्ये असं काही नव्हतं. ओके, कॉल कधीतरी 4 दिवसातनं 8 दिवसातनं एकदा होतो त्याच्यामध्ये. ओके, क्वालिटी सॉफ्टवेअर. सो छोटं छोटं प्लॅनिंग करतो आपण, त्यामुळे क्वालिटी सॉफ्टवेअर वी यूज टू डिलिव्हर टू कस्टमर. देन अकोमोडेटिंग चेंज ड्यू टू वोलाटाईल रिक्वायरमेंट. ओके, क्लायंटच्या रिक्वायरमेंट वोलाटाईल म्हणजे कीप्स चेंजिंग. सो वी यूज टू अकोमोडेट, वी यूज टू accept that change. That is one of best characteristics of agile. Understood? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Write down next point, advantages of agile. So advantages already we discussed. You know what are the advantages? Frequent delivery, change in request, less time, quality, Less time. right? So this Risk is low. Okay. Okay. Risk is low. So all these are advantages of agile. Okay, what do you think? What is the disadvantage of agile? काय असेल? It is not used for small project. Time taken process. What do you mean by time taken process? It is costly. I mean, it takes time much more rather than a waterfall model or V model.
but waterfall or V model used for small projects. No? Okay. So that will be the So disadvantages. in agile, cost is high. Maybe. But see, what do you think? Cost is high is a disadvantage. No, sir. अच्छी चीज चाहिए तुमको तो पैसा तो देना पड़ेगा ना, right? Yes. But that Right. yes, it is a costly model, but it will not come under disadvantage. No? More team members are required. Ultimately जास्त member म्हणजे जास्त cost. Same Lack of thing. intensity. Frequent changes in requirement सारख्या चेंज होतात क्लायंटच्या. दर 10 दिवसांनी क्लायंट येतो आणि सांगतो नका हे नको चेंज करा. Will that be the disadvantage? मी काय म्हणलो कळलं का? Ah, yes, sir. This is disadvantage. Will that be the disadvantage? Yes, sir. Yes, Yes, sir. sir. That is कधी कधी disadvantage. एवढा वैताग येतो ना क्लायंटचा. म्हणजे माझी एक युजर स्टोरी होती. एक फीचर आम्ही डेव्हलप करत होतो, त्याचा UI त्याचा युजर इंटरफेस क्लायंटने किती वेळा बदलला? ऍटलिस्ट 10 ते 12 वेळा. दर महिन्यात एकदा यायचा, आम्ही डेव्हलप करायचो, आम्ही टेस्ट करायचो, परत क्लायंटला शो करायचो, क्लायंट म्हणायचा नो जरा चेंज कर. मग लिस्ट व्ह्यू मध्ये दिसलं पाहिजे त्याच्या अकॉर्डिंग, कधी ग्रिड व्ह्यू मध्ये दिसलं पाहिजे, कधी वर खाली करा, हे करा, तिकडं करा, फार चेंजेस करायला लावायचं. लिटरली वैतागलेलो आम्ही. Okay, but that I would not say the disadvantages, because that is why the agile model is developed, right? Agile model त्यासाठीच बनले, right? Yes, that is the thing, but that would not be the disadvantage की frequent changes होतात. Okay, so the disadvantage is there is one disadvantage is I will strongly feel, that is less documentation. Okay, less documentation. Write down one disadvantage. Ata why less documentation? Because we focus on delivery. Okay, we are not doing much documentation. Okay, we focuses on what? पटकन बनवायचं, पटकन डेव्हलप करायचं, पटकन टेस्ट करायचं, कस्टमरला देऊन टाकायचं. ओके, त्याचा तोटा काय होतो? कधी 1 वर्षापूर्वी जे स्प्रिंटवर आपण काम केलंय 1 वर्षापूर्वी लेट्स से, त्याच्याविषयी किंवा त्या रिक्वायरमेंट विषयी किंवा ते कसं डेव्हलप वगैरे केलं त्याचं लेस डॉक्युमेंटेशन असतं आपल्याकडे, बिकॉज वी वेअर फोकसिंग ऑन डिलिव्हरी, नॉट ऑन डॉक्युमेंटेशन. सो दॅट इज डिसएडव्हान्टेज ऑफ अजाईल. व्हेअर ॲज इन वॉटरफॉल और व्ही मॉडेल खूप वेळ असतो तिथे निवांत काम चालतं, तर डॉक्युमेंटेशन एकदम प्रॉपर बनलेलं असतं, व्यवस्थित बनलेलं असतं. म्हणजे प्रोसेस, कधी काय केलं, काय एक्झॅक्टली केलं डेव्हलपरने किंवा डेव्हलपर लिहितो वगैरे, या सगळ्या डॉक्युमेंटेशन इन डिटेल असतं. व्हेअर इन अजाईल देर इज अ लेस डॉक्युमेंटेशन. वी मोर फोकस ऑन व्हॉट? डिलिव्हरी ऑफ द ऍप्लिकेशन. अंडरस्टूड? So that is advantage of agile model. Whatever the user stories we have taken in that sprint, त्या कुठल्या कुठल्या युजर स्टोरीज आहेत, काय काय काम करायचंय, कोणकोणते काम करणार आहे. प्रॉडक्ट ओनर इज गोइंग टू एक्सप्लेन अबाउट दॅट काम, की कुठल्या युजर स्टोरीज आहेत त्यावर आपण डिस्कस करतो. इन्व्हॉल्वमेंट असते त्या मीटिंग मध्ये प्रॉडक्ट ओनरची, स्क्रम मास्टरची आणि स्क्रम टीमची. ओके, देन कोण काम करणार कुठल्यावर, जॉब अलोकेशन, रिसोर्स अलोकेशन, काय काय काम आहे आणि कोणकोणते काम करणार आहे. ओके, कधीपर्यंत डेव्हलपमेंट पूर्ण होईल याचा एक साधारण अंदाज घेतला जातो, कधीपर्यंत टेस्टिंग पूर्ण होईल याचा साधारण अंदाज घेतला जातो. सो ऑल दीज थिंग्स डिस्कस इन दिस स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग. कळालं की अजून थोडं? नाही म्हणजे डिटेल्स डिस्क्रिप्शन, थोडक्यात डिटेल डिस्क्रिप्शन असं. येस, डिटेल डिस्क्रिप्शन. आपण प्लॅन करतो स्प्रिंट मध्ये काय काम करायचंय, कधीपर्यंत करायचंय, कोण कोण काय काय काम करणार आहे. ओके,